आज जो शिवसेना भाजपा एनसीपी महायुति की जो जीत हुई है जो पिछले ढाई साल में सरकार ने सर्व सामान्य जनता के लिए जिस तरह से काम किया है लाडली बहन से लेके गांव का कोतवाल हो आंगनवाड़ी सेविका हो हमारी बालकताई हो पुलिस पाटिल हो सब समाज के घटकों के लिए ये सरकार ने काम किया है और नांदेड़ की जनता जनार्दन जन जनता जनार्दन ने साथ दिया है मैं पहले सब जनता का मैं शुक्रिया अदा करता हूँ और सभी शिवसेना भाजपा एन सी युति के कार्यकर्ताओं का आभार व्यक्त करता हूँ कि इन्होंने बड़ी ताकत से आखिरी पल तक ये लड़ाई जंग लड़ी है और हंड्रेड परसेंट हंड्रेड परसेंट जो स्ट्राइक रेट रहा है मैं धन्यवाद करता हूँ सबको ना नांदेड शहर का अगले पाँच साल में एक चेहरा अलग दिखेगा इसका भौगोलिक स्थान अलग है गोदावरी शुद्धिकरण के लिए माननीय एक नाथ शिंदे साहब ने भी ऐलान मोदी जी की सभा में किया था निश्चित स्वरूप में अगले पाँच साल में नांदेड़ एक अलग तरीके से आगे आया हुआ दिखेगा यहाँ का सामाजिक सांस्कृतिक औद्योगिक जो विकास है जो कुछ सालों से कुछ ठप हुआ था दोबार आपको दिखेगा और नांदेड शहर का हो, महाराष्ट्र में अलग दिखेगा सोयाबीनला शेतकऱ्याचा अजिबात भाव नाही पहिलं सरकार आपलंच होतं अजून आपलं सरकार बहुमतात आलंय पण सोयाबीनला अजून भाव वाढलेला नाही शेतकरी तुमच्यावर आशा लावून बसलेले आहेत तुम्ही काय शेत सोयाबीनचे शेतकरी असतील कापसाचे शेतकरी असतील ज्वारीचे शेतकरी असतील मी हिंगोलीत खासदार होतो तिकडे हळदीसाठी काम करत होतो शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे यासाठी मी स्वतः काम करत असतो आपल्याला माहित आहे की सभागृहात या संदर्भात प्रश्न विचारत असतो आणि सोयाबीनला निश्चित भाव मिळाला पाहिजे यासाठी यापुढे या मी स्वतः सभागृहामध्ये भांडणार आहे बोलणार आहे जे एन सी डी एक्स कमोडिटी एक्सचेंज आहे हे जे भाव ठरवत असतं त्या कमोडिटी एक्सचेंजला तुम्हाला सांगतो त्याच्या चेअरमनला चे, याच्यापूर्वी हळदीच्या भावाच्या संदर्भात मी फायनान्स कमिटीवर असताना दिल्लीला दोनदा बोलवल्यानंतर दोन हजार दहा ते वीसच्या च्या दरम्यान फक्त साडेपाच हजार रुपये हळदीला भाव होते ते भाव आज साडे तेरा हजाराच्या पुढे गेलेले आहेत निश्चित या स्वरूपाच्या मीटिंगा परत एकदा घेतल्या जातील कृषी मंत्र्यांना सांगितलं जाईल आणि शेतकऱ्यांना हक्काचा भाव दिला जाईल मला मा, विश्वास नांदेड दक्षिण की जनता नांदेड जन दक्षिण की जनता कोक्त करता हूं कि आप आपलोने शिवसेने के आनंद तिडके बोंढारकर यां चुनके सरल आदमी निश्चित दक्षिण की जो जो समस्याएं है वो समस्या छुड़ाने के लिए वो काम करेंगे और जनता का विशेष आभार देता हूँ कि बंडखोर लोगों को ज्यादा थारा उन्होंने दिया है